12वा दिवस. कैलासवासी सौ उषा भास्कर पारकर. भावपूर्ण श्रद्धांजली. देवाज्ञा 18 मे 2025. क्षणोक्षणी उणीव भासते आठवण तुझी नित्य मनी. सदैव असुदे वरद हस्त तुझा आमुच्या जीवनी. मनोभावे स्मरण तुझे श्रद्धांजली ही तव पुण्यचरणी. तुझ्या आत्म्याला शांती आणि सद्गती लाभो हीच प्रार्थना. सदैव स्मरणार्थी पती श्री भास्कर दिगंबर पारकर, मुलगे श्री संदेश पारकर, श्री समीर पारकर, श्री कन्हैया पारकर, सुना सौ समृद्धी पारकर, सौ सेजल पारकर, सौ कृपा पारकर, नातवंड कुमार सौरभ, कुमारी गंधर्वी, कुमार कौशिक, कुमार मिहिर, नणन गीता, सौ सुनंदा. समस्त पारकर कुटुंबीय कणकवली आणि काणेकर परिवार म्हापसा गोवा. ऋणनिर्देश. या दुःखद प्रसंगी प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे तसंच पत्राद्वारे आमचं सांत्वन करणारे विविध क्षेत्रातले हितचिंतक, मित्रपरिवार आणि नातेवाईक या सर्वांचे आम्ही सदैव ऋणी आहोत.